अनंत गजाली अग्नीच्या सांगतान कर्तुबी गोंयकार ल्हान जाले म्हान। नमस्कार, प्रुडंट मिडियाच्या ल्हान जाले म्हान या माळेंत आयच्या भागात तुमकां सगळ्यांक परतून एक फावट येवकार आणि नमस्कार। गोंयचें नांव व्हड करून ल्हान जाले म्हान ह्या माळे भितर आमी अशा कांय मानेस्तांक आपयतात ज्यांनी गोंयच्या शिक्षण, संस्कृतीक, साहित्यीक मळाचेर वेगळ्या वेगळ्या तरांनी काम करून एक आदर्श घडयला। तांचो आदर्श घेवन फुडले पिळगेन मुखार येवचें आनी आपलेंय कर्तुब घडोवचें अशे तरेचो हावेस ह्या माळे भितर आसा। अनंत गजाली अग्नीच्या सांगतान कर्तुबी गोंयकार ल्हान जाले म्हान। आयज आमचे मदीं अशें एक व्यक्तिमत्व आसा ज्यांनी फाटल्या 3 दशकां वयर गोंयच्या खेरीतपणान बाल शिक्षणाच्या मळाचेर खूब मोठें योगदान दिल्लें आसा। तांचे पायाभूत शिक्षणाच्या वाटेवर हें पुस्तक रोखडेंच उजवाडाक येता। त्याच फाटभुंयेचेर आमी तांचे कडेन आज भासाभास करपाचे आसात। आमचे मदीं आसात गोंयच्या शिक्षण क्षेत्रा भितर फाटलीं 3 वयर दशकां योगदान दिल्ले अशे तरेच्यो सुरेखाताई दीक्षित। सुरेखाताई, तुमकां आमच्या ह्या माळे भितर नमस्कार आनी येवकार। तुमकां परबीं तुमचें नवें पुस्तक येता। आम्ही आपल्याशी आता गोष्टी करणार आहोत। आपण मराठीतून बोलू शकता, मी प्रश्न कोंकणीतून विचारणार। नाही, मला कोकणी समजतं पण नीट बोलता नाही। हो, आम्ही तुमच्या पुस्तका संदर्भात येतलेच मुखार तुमच्या एकूणच कामाच्या मुखार विशीं उलयतलेच, तुमचे कडेन भासाभास करतलेच। पण आमकां आयकुपाक आवडटलें की तुमचें भुरगेपण, तुमी भुरग्यांचे खातीर काम करतात, भुरग्यांच्या शिक्षणाचे खातीर काम करतात, तुमचें भुरगेपण कशें गेलें तें आमकां आयकुपाक आवडटलें। मी सुरुवातीची पहिली 5 वर्ष वयाची आमच्या वर्धा जिल्ह्यातील खेडेगावी तरोडा गाव आहे, सेवाग्रापासून 25 किलोमीटर, तिथे आमचे वडील तेव्हा शेती करत, तिथे माझे 5 वर्ष गेले। नंतर आम्ही नागपूरला आलो आणि नागपूरनंतर अमरावतीला। तर त्यामुळे पहिली 5 वर्ष तर मला काही आठवत नाही, पण अमरावतीला पहिलीपासून ज्या शाळेत मी शिकले, वनिता विद्यालय, तर तिथे माझं प्राथमिक शिक्षण झालं। आणि त्यानंतर आमच्या घराजवळच अंबापेठेत मणिबाई गुजराती हायस्कूल, एक नामवंत शाळा तेव्हाची, आजही आहे, तिथे माझं 11वीपर्यंत शिक्षण झालं। आणि मग महाविद्यालयीन शिक्षण? मी विदर्भ महाविद्यालय, प्रसिद्ध कॉलेज, म्हणजे तिथे शंकर वैद्य, विजया डबीर, लीला पाटील असे लोक, प्रभा गणोरकर अशा लोकांनी जिथे शिकवलं, वसंत आबाजी डहाके, सुरेश भटांचं गाव ते, त्यांचं आमच्याकडे येणं जाणं, तर अशा गावात मी मोठी झाले। कल्चरल टाउन म्हणू आपण त्याला, सांस्कृतिक शहर। आता तिथे विद्यापीठ आहे। मी जेव्हा शिकत होते तेव्हा ते नागपूर विद्यापीठाच्या अंतर्गत होतं, किंग्ज एडवर्ड कॉलेज होतं ते। आता ते मग विदर्भ महाविद्यालय आणि मोठं कॉलेज, चांगल्या जुन्या अजूनही आहे ते, दगडी इमारती, 100 वर्ष झाली त्याला। तर तिथे माझं सगळं कॉलेजचं शिक्षण झालं 3 वर्ष। म्हणजे मॅडमीचो जो गांव आसा मूळचो तो वर्धा सावन लागीं तांणी सांगलो, आणि वर्धा गांव आमकां सगळ्यांकच खबर आसा, सेवाग्राम जंय महात्मा गांधीजीचें खूब काळ वास्तव्य आशिल्लें, आणि महात्मा गांधीजीचे जिवितांतले महत्वाचे असे कांय प्रसंग ज्या आश्रमा भितर घडले आता, थंयच्यान लागींच तांचो गांव, तरोडा नाव त्याचं। हो, आणि ते वातावरण त्यावेळी कसं होतं? म्हणजे वातावरण खेड्यातलं का? हो, खेड्यातलं मला ऐकीव माहिती आहे। म्हणजे माझे वडील त्याच्या आधी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक होते। मग लग्न झाल्यानंतर ते आजोबा आजारी म्हणून तिथे आले। आमची मोठी शेती, गुरं सगळं होतं, ते बघायचे। आणि सामाजिक कार्य म्हणजे ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शेवटपर्यंत काम करत होते। आणि माझे काका म्हणजे नागपूर तरुण भारत इथे संपादक म्हणून खूप लोकांना माहिती आहे, माधव गोविंद वैद्य, मागो वैद्य किंवा बाबूराव वैद्य, ते आम्ही तिथून गेल्यानंतर ते शेतीचा कारभार बघायचे। तर अजूनही आमचं तिथे आहे, जाणं येणं असतं गावाकडे। वातावरण चांगलं आहे, गावात सलोखा आहे, आणि सगळ्यात जास्त रोजगार देणारं गाव असं ते श्रीमंत गाव आहे। त्यावेळी वाटलं होतं का की म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये वगैरे येणार म्हणून? नाही, असं नव्हतं, पण सामाजिक संस्कार होते ना, ते घरातच होते। म्हणजे संघाचं घर असल्यामुळे आमच्याकडे प्रचारकांचं येणं जाणं, महनीय व्यक्ती जेव्हा उत्सव व्हायचे तेव्हा यायचे, मग आमच्या घरी चहा पाणी व्हायचं, आणि त्यातून ते आले। माझी आई पण त्या संघाच्याच घरातली होती, माझे मामा संघाचं काम करणारे होते, आणि त्यात मग माझ्या मनातही तेच संस्कार रुजले।
आणि मी ग्रॅज्युएशनला असताना माझ्या मनात आलं की विवेकानंद केंद्र जे कन्याकुमारीला आहे त्याची खूप छान जाहिरात मी बघितली आणि असं वाटलं की आपण हे सगळं असं का करावं, नॉर्मल लाईफ म्हणजे जसं करतात. माझं ते सावरकरांचं एक वाक्य मनावर कोरलं होतं की संसार तर चिमण्या कावळेही करतात, मनुष्याचं वेगवेगळेपण कशात आहे. तर ते म्हणून मी तिथे अर्ज केला. मग तिथला अनुभव कसा होता? अमरावतीतला नाही, विवेकानंद चांगला होता. तिथे 6 महिन्याचं प्रशिक्षण कन्याकुमारीला आणि नंतर तिथे पोस्टिंग करायचे. तर माझं पहिलं पोस्टिंग झालं अरुणाचल प्रदेशमध्ये. म्हणजे तिथं विवेकानंद संस्थेमध्ये नेमकं काय म्हणजे कसं इथं केंद्र म्हणजे तुम्हाला ते शिला स्मारक माहितीच हो. आहे, कन्याकुमारीचं जे राष्ट्रीय स्मारक झालंय आता. तर एकनाथजी रानडे त्यांनी त्याच्यात जास्त सहभाग घेऊन ते मोठं केलं, काम उभं केलं. आणि नंतर त्यांना वाटलं की हे दगडी स्मारक करून काय होणार आहे. आपल्याला जर विवेकानंदांचे विचार सगळ्या तळागाळात पोचवायचे किंवा देशाच्या उभारणीसाठी जर ते कामाला यावेत असं वाटतं तर आपण एक असं कर्मयोगावर आधारित पण आध्यात्मिक संघटन उभं केलं पाहिजे. तर त्यांनी विवेकानंद केंद्राची स्थापना केली. त्याला आता होतील 50 वर्ष. आणि त्यात मी दुसऱ्या मध्ये गेले. मी पहिली बॅच झाली होती, दुसऱ्या बॅचमध्ये मी गेले. चांगलं सगळं तिथलं जे काय रुटीन होतं माहिती होतं सगळं. सकाळी उठायचं, सगळं केंद्राचं एक असतं तसं. आणि मग पोस्टिंग आमचं अरुणाचल प्रदेशमध्ये झालं. मी आणि माझ्याबरोबर होती रेखा दवे, ती आजही आहे केंद्रात काम करते याच्यावर. ह्या संस्थेबरोबरच आपण अरविंद आश्रम पुदुचेरीमध्ये पण प्रशिक्षण घेतलं? नाही, तसं एकदम नाही घेतलं. त्याचं एक असं झालं की मी 12 वर्ष काम केलं विवेकानंद केंद्रात. म्हणजे मी अरुणाचल प्रदेश, आसाम, गुजरात अशा 3 ठिकाणी काम केलं. मग परत एकदा आसामला माझं स्वास्थ्य बिघडलं म्हणून मग वडिलांनी मला बोलावून घेतलं. तर जरा गंभीर दुखणं होतं. मग त्यातून बरं झाल्यावर मी पॉंडिचेरीला गेले आणि तिथे मी त्यांचा एज्युकेशन कॅम्प केला आणि मला ते आवडलं. तोपर्यंत मी असं खूप सखोल वाचन नव्हतं केलं. मी विवेकानंद, श्रीरामकृष्ण, शारदा माता यांचं साहित्य आणि हे वाचत होते. पण श्री अरविंदांचं आणि त्यांच्याबरोबर काम करत होत्या ज्या माताजी, त्यांचं पण मी वाचलं आणि मला ते खूप आवडलं. आणि तेव्हापासून मी जवळजवळ दरवर्षी जायला लागले. आपल्या जडणघडणीमध्ये या संस्थांचं योगदान किती आहे? भरपूर, सगळंच आहे. म्हणजे मला जे सामाजिक कार्य जे दिलं, घडवलं ते मला एकनाथजी रानडेंनी घडवलं. म्हणजे ते स्वतः आम्हाला लेक्चर्स द्यायचे, स्वतः बोलायचे. शिलास्मारक कसं घडलं, शिलास्मारक कसं घडलं ह्याच्यावर आता त्यांचं व्यवस्थापन कौशल्यावर पुस्तकं निघाली. अरे वा. हो, म्हणजे ते पण एक अभ्यासाचा विषय आहे, तरुणांपुढे मांडण्याचा विषय आहे तो. आणि मग आम्ही जेव्हा प्रत्यक्ष काम करायला सुरुवात केली, म्हणजे तो तर सगळा ट्रायबल ना बेल्ट होता, आजही आहे. आणि तो देशापासून तुटलेला होता. पण एकनाथजींची दूरदृष्टी म्हणा, व्हिजन म्हणा, की त्यांनी तिथे एकदम आम्हाला सरकारी शाळांमध्ये पाठवलं शिक्षक म्हणून. तर त्यांचं ते दूरदृष्टी आज दिसून येते. पण त्याच्या आधी जेव्हा 62मध्ये आक्रमण झालं चीनचं, तेव्हा ते बरेच भारतात आत आले होते आणि आमचं जरा नामुष्की होण्यापासून वाचलो आम्ही. तर त्या सगळ्या ह्याच्यात तो प्रदेश आज खूप बलिष्ठ झाला आहे. देशप्रेमी नागरिक तिथे झाले विवेकानंद केंद्राच्या माध्यमातून. पण हे सामाजिक काम होतं. आध्यात्मिक माझी झाली ती जास्त या श्री अरविंद सोसायटी, श्री अरविंद आश्रमात पॉंडिचेरीला झाली. सुरेखाताई, तुम्ही फाटले जवळजवळ 4-5 दशका 50 वर्सां शिक्षण क्षेत्रा भितर सामके तन मन धन झडटात. आरंभाचो काळ कसो आशिल्लो सुरवातीचो? आम्ही जेव्हा अरुणाचलमध्ये गेलो तेव्हा मी आणि माझी मैत्रीण, आम्हाला तसं त्यातल्या त्यात खूप चांगलं सेफ असं शहर होतं पासीघाट. तिथे कॉलेज होतं, म्हणजे त्यामुळे त्याचं ते चांगलं प्रगत होतं. पण जिथे जे प्रादेशिक, भौगोलिक, कल्चरल, आपण सांस्कृतिक, हे सगळे जे होते ना वेगळे बदल, ते आमच्या लक्षात आले. आणि आम्ही तिथे योगप्रसार, म्हणजे आम्ही शाळेत शिकवायचो आणि दुपारच्या वेळा योगासनाचे वर्ग घेणं हे ते कामं करायचो.
सुट्टीत काम करायचं आणि जी विवेकानंद केंद्राची शिस्त आहे त्यानुसार आमची सगळी तिथे हे होती, म्हणजे यंत्रणा होती किंवा परिचय करायचा, लोकांच्या घरी जायचं, विवेकानंद केंद्र काय आहे ते समजावून सांगायचं. नंतर 2-3 वर्षातच विवेकानंद केंद्राने स्वतःच्या शाळा सुरू केल्या, रेसिडेन्शियल 7 एकदम. आणि माझं लग्न झाल्यावर प्रभाकर दीक्षित ते गोव्यात होते, ते पण केंद्राचंच होते. नंतर मग आम्ही आसाममध्ये गेलो, तिनसुकिया इथे. तिनसुकिया आसामचं एक व्यापारी केंद्र आहे, तिथे आम्ही शाळा सुरू केली. घरकाराच्या हातूंतल्यान तुम्ही गोंयांत पावली. हां. आणि मागची 32 वर्ष आपण गोव्यामध्ये एक शिक्षण क्षेत्रात खूप बहुमोल असं काम करत आहात. इतरही राज्यात आपण शिक्षणाचा दर्जा बघितलेला आहे, गोव्यामध्येही आपण बघत आहात. काय फरक जाणवतो? इतर राज्यांमध्ये माझा अभ्यास म्हणजे एक महाराष्ट्र तर आहेच, मग गुजरात आहे, आता अरुणाचलमध्ये खूपच वेगळं होतं. तिथे आम्ही विवेकानंद केंद्राने थोडंसं आता चित्र पालटलं आहे, पण आधी तिथे सरकारी माध्यमातूनच शाळा चालायच्या आणि त्या सगळ्या CBSE किंवा या NCERTद्वारे त्या होत्या चालत. तर इथे चांगलं आहे तसं बघितलं तर, पण बालशिक्षणाच्या बाबतीत आपण जरा मागे आहोत. आपलं फुलायचे दिवस हे पुस्तक याआधी प्रकाशित झालंय नुकतंच, डिसेंबर महिन्यामध्ये. विमोचन झालं त्याविषयी हां. तर मी आता जिथे पॉंडेचेरीला सतत जात होते, माझी मुलगी तिथे मैत्री ती काम करत होती तिथल्या रिसर्च विंगमध्ये श्री अरविंद सोसायटीच्या. तर माझं वर्षातून 1-2दा जाणं व्हायचं आणि मेमध्ये आम्ही एज्युकेशन कॅम्पसाठी तिथे जायचो. मग इथले सुद्धा हे जे बोरीतलं विवेकानंद विद्यालय याचा जो पूर्वप्राथमिकचा आणि प्राथमिकचा भाग त्यांनी मॅनेजमेंटनी मला दिली जबाबदारी. तर मी त्यांना म्हटलं की त्या धर्तीवर समग्र शिक्षण या संदर्भात जे श्री अरविंदाने विचार मांडले आहेत तर त्या धर्तीवर आपण करत असू, तर मला त्याच्यात रस आहे. तर ते सतत मी अभ्यासक आहे त्याची, म्हणजे ते सतत जी तत्त्व 100 वर्षांपूर्वी सांगितली आणि त्याची कार्यवाही होते तिथे. म्हणजे अगदी पूर्वप्राथमिकच्या स्तरापासून ते कॉलेजपर्यंत तिथे छान यंत्रणा आहे आणि ती स्वतः माताजींनी उभी केलेली आहे. स्वतः त्या जाऊन शिकवून मार्गदर्शन करून. शिक्षक तिथले सगळे साधक आहेत, कोणीच तिथे वेतनधारी नाही आहेत. तर अशा याच्यामध्ये त्यांचे विचार जे आहेत जे खूप सीमित आहे, कारण त्यांचं असं खूप प्रपोगंडा करायचा असं कधी नव्हतं. जे यायचे आश्रमात त्यांना माहिती असायचं, तर ते लोकांपुढे मांडावेत असं मला खूप वाटायचं. आणि हे जे वर्ष आहे स्वातंत्र्याचं अमृत महोत्सवी वर्ष, तेच श्री अरविंदांचं 150वं जयंतीचं वर्ष आहे आणि त्यांचा जन्मदिवस 15 ऑगस्टलाच झालेला. आणि याच्यामध्ये मला ते वाटलं लोकांपुढे ते आणावं, फक्त असं खूप तत्त्वज्ञान करता सहज समजेल असं सोप्या पद्धतीने ते आणावं, यासाठी मी ते लिहिलं. आणि आता नवीन पुस्तक येतं आपलं पायाभूत सुविधाच्या. हां. तर एक इतका चांगला योगायोग झाला की 2020 साली राष्ट्रीय शिक्षण धोरण आलं. फक्त ते करोनाच्या ह्याच्यामुळे ते जरा त्याचं कार्यवाही थांबली किंवा सगळीकडे त्याला कठीण होतं करणं, कारण शाळाच चालू नव्हत्या. तर त्या धोरणासंदर्भात पण मला जरा म्हणावंसं वाटेल की मुलांच्या दृष्टिकोनातून खूप चांगलं आहे आणि खूप आमूलाग्र बदल आहे. आज स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा असा बदल केला आहे. रचना बदलली आहे, म्हणजे 10+2+3 जे होतं ते आता बदललं आहे. आणि त्यात त्यांनी 3 ते 6 हा वयोगट जो आहे मुलांचा हा पायाभूत स्तरावर आणला आहे आणि त्यात शासनाने पूर्ण जबाबदारी घ्यायची आहे मुलांची. म्हणजे मराठी त्याला प्रारंभिक बाल्यावस्था, निगा आणि शिक्षण असं म्हटलेलं आहे. अर्ली चाइल्डहुड केअर अँड एज्युकेशन. हा केअर ॲस्पेक्ट होता, हा केअर हा निगा हा फक्त आधी अंगणवाड्यांमध्येच बघायला मिळायचा, पण आता तो सगळीकडे आणला आणि सर्वांना समान दर्जेदार शिक्षण देण्याची हमी तिथे कागदावर तरी घेतली आहे. आता जे सरकार ते उचलून धरेल, चांगल्या तऱ्हेने राबवेल, तिथे तिथे ते यशस्वी होईल. गोव्यात आपण किती आशावादी आहात? आता मी मागच्या ह्याच्यात नाही वळत, कारण मी त्याच्यात मला स्वतःला एवढं योग्य व्यक्ती समजत नाही, कारण एवढं काही मला सगळा मागचा इतिहास माहिती नाही. म्हणजे आहे माहिती, पण भाष्य करण्या इतका नाही.
स्वातंत्र्य उशिरा मिळालं. 2-3 पॉईंट्स माझ्या लक्षात येतात. ते भारतापेक्षा स्वातंत्र्य उशिरा मिळालं. 14 वर्षांनी मिळालं. हां, तिथे ब्रिटिशांची राजवट 150 वर्ष होती, इथे पोर्तुगीजांची 500 वर्ष होती. तर हा खूप मोठा फरक आहे आणि ज्यामुळे लोकांच्या मानसावर खूप असा सखोल परिणाम करणारी ही राजवट होती. तसं महाराष्ट्रात नाही झालं. म्हणजे बऱ्यापैकी स्वातंत्र्य होतं. चळवळी केल्या, लोकांना तुरुंगवास पत्करावा लागला, सगळं ठीक आहे. पण इथे फार जास्त झालं. त्यामुळे इथे जसं गुजरातमध्ये गिजूबाई बधेका झाले, त्यांना ताराबाई मोडक मिळाल्या, ताराबाईंना अनुताई वाघ, तशी पार्श्वभूमी इथे नाही झाली. आणि ते आपण अपेक्षाही नाही करू शकत, कारण हा बालशिक्षणाचा हा प्रांत आहे ना, हा थोडा दुर्लक्षितच राहिला आहे. पण आता जे झालं त्याच्याविषयी उहापोह न करता काय करायचं आहे पुढे, हा विचार मला जास्त महत्त्वाचा वाटतो. ताई, बालशिक्षणाच्या क्षेत्रात नेमकं कसं आलं आपण? म्हणजे काही अशी घटना घडली की? घटना अशी घडली की आम्ही जेव्हा आधी 3 वर्ष मी अरुणाचलमध्ये काम केलं, लग्नानंतर आम्ही तिनसुकियाला गेलो, मी आणि माझे पती. मग तिथे आम्ही सुरुवात जी केली ती 3-4 वर्षाच्या मुलांना घेऊन केली. मला अनुभव काहीच नव्हता. मी आधी शिकवलं ते प्राथमिकला शिकवलं, शिकवण्याचाही अनुभव नव्हता ना, माझी काही डिग्री होती. पण मी तिथे असंच जाऊन कधी महाराष्ट्रात आले तर मी जायचे हिंगणे स्त्री संस्थेमध्ये, बघायचे कसं करतात, काय करतात, ती माझी आवड म्हणून. आणि तिथे काम करतात. एकनाथजी रानडे जेव्हा आलेत तेव्हा त्यांनी म्हटलं की सुरेखा, तू बालशिक्षणात रस म्हणजे पुढे हे कर, काम पुढे ने. हे माहिती नाही, मी करत गेले. मी 1 दिवसाचं सुद्धा प्रशिक्षण कुठे घेतलं नाही आहे बालशिक्षणाचं. कालचे पालक आणि आजचे पालक, कालचे मुलं आणि आजची मुलं, यात काही फरक आहे का? हां, याच्यात फरक असा आहे की पालक तर जास्तीच शिकलेले आहेत कालच्यापेक्षा. कारण आता आमच्याच शाळेमध्ये आम्ही ज्यांना शिकवलं ते फर्स्ट जनरेशन लर्नर होते, आता त्यांची मुलं आमच्याकडे शिकतात आहे. म्हणजे हा फरक आहे. अरुणाचलमध्येही तेच झालं. तर पालक आता जास्ती सजग झाले आहेत. पण बालशिक्षणाच्या बाबतीत मी असं म्हणेन की जरा चुकीचे पायंडे पडले. म्हणजे मुलांना चांगलं शिक्षण कोणतं की जिथे भरपूर होमवर्क देतात, भरपूर पाठ्यपुस्तकं लावतात, मग ते टाय बूट घालून शाळेत जातात, असे काहीतरी अर्धवट समजूत आहे. पण ती बदलून जसं एखादा पालक आपल्या करिअरसाठी कसा धडपड करतो, तशी धडपड बालसंगोपनात घेत नाही. आणि हे क्षेत्र असं आहे, म्हणजे साधारणतः 0 ते 3 हा एक टप्पा धरूया, 3 ते 6 धरूया आणि 7 ते 8 धरूया. तर ह्या टप्प्यावरती त्याची कशी वाढ होते, कसा विकास होतो, त्याच्या मेंदूचा विकास होतो, कसा होतो, हा सगळा 90 नंतरच्या दशकात तो विचार झाला आहे. बालशिक्षण होतं, पण मेंदू विकासाचा जो भाग आहे तो नंतर जोडला गेला. जसं संशोधन झालं, MRI आले, रिपोर्ट्स आले, मेंदूमध्ये वेगळी केंद्र कशी आहेत ती काम करतात, या सगळ्या नवीन विज्ञानातील शोधामुळे, न्यूरोसायन्सच्या, आणि त्याचबरोबर तंत्रज्ञानाची जोड असल्यामुळे याच्यात खूप फरक पडला. आणि हे सगळं शिकायची तरुण पिढीला काही सोयच नाही आहे. म्हणजे शिक्षकांनासुद्धा एक मला खेदाने म्हणावं असं वाटतं की जर ट्रेनिंग घ्यायचं आहे, प्रशिक्षित करायचं आहे, तर आपल्याकडे आज तशी यंत्रणा नाही आहे सरकारमान्य. म्हणजे आहे त्या थोड्या 1-2 संस्था, निर्मलात आहे किंवा आणि दुसरीकडे आहे, नाही तर नॉर्थ ईस्टमध्येही नाही आहे ते आणि इथेही नाही आहेत. मग लोक आपले हुशार आहे, शिकलेले आहेत, समृद्ध आहे आपला प्रांत हा आर्थिकदृष्ट्या सगळं, पण हा भाग मात्र दुर्लक्षित राहिला आहे. कारणांमध्ये मी नाही जात, पण इकडे दुर्लक्ष झालं, पण आता होऊ नये असं वाटतं पुढे. कारण राष्ट्रीय धोरण जर राबवायचं असेल तर तिथे तुम्हाला थातूर मातूर करून नाही चालणार. मग तर हाच मुद्दा घेऊन आणि आपल्या पुस्तक आता येणार आहे पायाभूत सुविधाच्या वाटेवर, आपण पालकांना काय सांगू इच्छिता? मी पालकांना हेच सांगेन की जसं तुम्ही करिअरसाठी आपण अभ्यास करता, परीक्षा देता, तसं बालसंगोपनात लक्ष घाला. मूल शिकतं कसं हे समजून घ्या. आणि तो इतका अजब करणारा प्रांत आहे ना, कारण ती मुलं बोलू शकत नाही. बरोबर. मॉन्टेसरीचं एक प्रसिद्ध वाक्य, फॉलो द चाइल्ड. मूल कसं, तो प्रत्येक विचार, म्हणजे खेळातून मूल शिकतं.
आपण काय समजतो खेळ म्हणजे काय आहे, काहीच नाही, ह्याला काय अर्थ आहे का. पण मुलाच्या दृष्टिकोनातून ते काम असतं, ते शिकणं असतं. तर आपलं मूल आपण समजून घेणं, त्याचं निरीक्षण करणं, लिहून ठेवणं, नोंदी ठेवणं, हे सुशिक्षित पालकांनी करायला पाहिजे असं मला वाटतं. तरच आपलं मूल आपल्याला समजेल. राष्ट्रीय शिक्षण धोरणातील जे पायाभूत शिक्षणाचा हा जो आता नवीन स्तर आहे, त्यामुळे एकूण शिक्षण रचनेमध्ये काय बदल आपण अपेक्षित करतात? शिक्षण रचना फ्लेक्झिबल आहे, लवचिक आहे हे धोरण. आता कसं आहे, 3 ते 6 आता गोव्यामध्ये आम्ही आता अंगणवाड्यांमध्ये काम केलं, मायनिंग बेल्टमध्ये. तर तिथे आम्ही जवळजवळ 200च्या वर अंगणवाड्यांना भेटी दिल्या आहेत. तिथल्या शिक्षिकांना, सेविकांना आणि मदतनीसांना प्रशिक्षण दिलं. तर लक्षात असं येतं की हा इथे जाणारा जो वर्ग आहे ना, तो असा जरा आपण ज्याला खाचीतून म्हणतो तसा आहे. आणि बाकीचं आहे तो शहरामध्ये, म्हणजे 2 भाग पडतात, एक अर्बन आणि एक रुरल. आणि यातली दरी असा एक कोणती शाळा चांगली पालकांना वाटते की जी 10वीत चांगला रिझल्ट आणते. मग एकदा त्याला घातलं की तो 10वीपर्यंत आपल्याला बघायला नको. आता असं होणार नाही आहे. आता कोणती शाळा चांगली, निकष जर लावला राष्ट्रीय धोरणानुसार की जिथे वर्गात बाकं नाहीत, जिथे प्रत्येक मुलाला खेळायला भरपूर साहित्य साधनं आहेत, जिथे प्रत्येक मुलाला खेळायला आउटडोअरसाठी चांगले इक्विपमेंट्स आहेत, सिसॉ आहे, स्विंग आहे, म्हणजे आपण घसरगुंडी म्हणूया, झोपाळे ज्याला म्हणतो, हे सगळं मेरी गोरावणी सगळं आहे. जिथे वेगळे वेगळे कोपरे आहेत, म्हणजे त्यांच्या निकषानुसार जिथे बालशिक्षण मिळतं ती शाळा चांगली. आणि त्यात आणि एक आहे, त्यांनी त्याला नामांकन ठेवलं आहे, म्हणजे मान ॲक्रिडिटेशन. त्यामुळे असं होईल, उद्या 10वीचा रिझल्टवर शाळा निवडणार तर ती बालशिक्षणामध्ये त्याला A to असं समजा E ग्रेड दिली, ABCDE, तिथे ज्याला A ग्रेड मिळेल त्या शाळेत पालक घालतील उद्या. हे मोठं आव्हान आहे याच्यासमोर, संस्था चालकांसमोर, आणि येणार आहे उद्या ते. हो, निश्चितच. म्हणजे मी तरी खूप त्याच्यात आशावादी आहे, यावं. तसंच टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट का घेऊ नये. एकदा चिकटला म्हणजे चिकटला का. जसा एखादा डॉक्टर आहे, तो अपडेट करतोच की नाही स्वतःला, मग शिक्षकाने का करू नये, त्यांनी का नवीन नवीन शिकवू नये. आणि हे नवीन शिकणं अध्यापन तंत्र पूर्ण बदलणारं धोरण आहे. पूर्वीचं काहीच चालणार नाही आहे. परीक्षा पद्धती काढून टाकली आहे 8 वर्षापर्यंत. मग कसं निरीक्षण करायचं, कसं इव्हॅल्युएशन करायचं. आणि आता ऑक्टोबर 20, 2022ला हे जे नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्क, हे पायाभूत शिक्षणाचं म्हणजे 3 ते 8 वर्षाचं, ज्याला आपण 3+2 म्हणू, हे आलं आहे. आणि त्यात त्यांनी लर्निंग आउटकम दिले आहेत की ह्याच्यात, आणि त्याचे सगळे निकषच वेगळे आहेत. ते अभ्यासणं फार गरजेचं आहे शिक्षकांसाठी आणि पालकांसाठी. आता या संदर्भात शासनाला न थांबता संस्थाचालक म्हणून, शिक्षक म्हणून आणि पालक म्हणून आपण काय भूमिका घेऊ शकतो? सगळ्यांनी ना पहिले ते अभ्यासावं आणि सगळ्यांनी त्याच्यावर चर्चा करावी. आणि त्यात ज्याला आपण प्रायोरिटी म्हणतो, प्राधान्यक्रम म्हणतो, की आम्हाला आता यातलं हे शक्य आहे ते आम्ही करू. खूप कठीण नाही आहे, समजून घेतलं तर सोपं आहे. कारण ते इतकं एलॅबोरेटली केलं आहे, इतकं सविस्तर दिलं आहे की त्या मुलामध्ये कोणत्या क्षमता वयानुरूप तयार व्हायला पाहिजेत, त्याचं एक मानसशास्त्र आहे, तेही समजायला पाहिजे. म्हणजे माझ्या मते ना ही नव्याने सुरुवात करायला पाहिजे. या गटात शिकवणाऱ्या शिक्षकांनी, आणि समजा 50-55च्या वरचे शिक्षक असेल तर त्यांना ते झेपलं नाही तर सरळ VRS घ्यावी, इतकं ते दमछाक करणार आहे. कारण त्यांचा रिपोर्ट लिहिणंसुद्धा वेगळं केलं आहे, पण हे हिताचं आहे. म्हणजे कोणी उद्या असं म्हणू नये की काय ही कटकट आमच्या मागे लावली. कारण याच्या आधी आम्ही जेव्हा कंटिन्युअस कॉम्प्रिहेन्सिव्ह इव्हॅल्युएशन म्हणजे सातत्यपूर्ण जे सर्वंकष मूल्यमापन होतं, त्याची आम्ही खूप वाट लावली. ह्याची लावू नये असं मला वाटतं. आता ही नववर्षाचे काय संकल्प आहेत माझे? हो, हेच आता नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्कवर थोडंसं गाईड. मग मी थोडीशी आध्यात्मिक प्रवृत्तीची आहे, त्यामुळे माझी साधना आणि कर्मयोग यातून करायचं आणि चांगलं लिहायचं. फक्त शिक्षणाविषयीच नाही तर अन्य चांगले विषय, समाजाचे, मनाचं उन्नयन करणारे, व्यक्तीचे, असं काहीतरी विषय घेऊन आपण आपल्याला वाटतं तसं लिहावं. माझा स्वतःचा अभ्यास चालू करावा.
म्हणजे दादाचा उपनिषदांचा अभ्यास आहे चालू, पण अधिक चांगला करावा, साधना मार्गात पुढे जावं आणि असं काम करत राहावं जसं येईल तसं. कारण श्री अरविंद आश्रमातही ना प्रत्येकाला एक 8 तास तरी ड्युटी त्यांनी केली पाहिजे, म्हणजे मग ते चांगलं आपलं हे होतं ना, विकास होतो असं होतं. गोमंतक बालशिक्षण परिषद असत, तांचे बालकनीती हे नेमाळे असत आणि एकूणच बालशिक्षणाच्या मळाचेर सुरेखाताई दीक्षितांची फाटलीं जवळजवळ 32 वर्सां गोंयांत आनी फाटलीं जवळजवळ 5 दशकां पुराय भारताच्या वेगळ्या वेगळ्या भागां भितर खूब मोठें योगदान आसा. ताचेर आमी भासाभास केलीच. एक आदर्श अशें व्यक्तिमत्व ज्यांचे आदर्श आनी ज्यांचें नांव सबंद गोंयभर पाविल्लें आसा आनी तांच्या वावराचो आदर्श मुखार दवरून कितलेशेच जाण मुखार वतात अशें तरेचें एक व्यक्तिमत्व. ताई, तुमी आमच्या या शो भितर आयली आणि एकूणच तुमचे बालशिक्षणा संदर्भातले, साहित्याच्या संदर्भातले, शैक्षणिक साहित्याच्या संदर्भातले तुम्ही विवेचन केले. तुमकां शिक्षणाच्या मळाचेर आणि शैक्षणिक साहित्याच्या मळाचेर खूप मोठे यश लाभूं अशें आमी मागतात आणि तुम्ही आमच्या शोत आयले म्हणून तुमकां चडांत चड देव बरें करूं. धन्यवाद. हा विचार घरोघरी पोचू दे ही शुभेच्छा. धन्यवाद.